नमस्कार मंडळी, चला तर आज आपण मिरचीचा ठेचा बनवूया। ठेचा हे वेगवेगळ्या प्रकारचे असतात, पण या ठिकाणी मी हिरव्या मिरचीचा बनवणार आहे। कोणी लाल मिरचीचा, कोणी टमाटर टाकून वेगवेगळ्या पद्धतीने बनवला जातो वेगवेगळ्या भागामध्ये। तर मी कसा ठेचा बनवते ते आपण आता पाहूया। लोखंडी तवा घेतलेला आहे मी, त्यावर तेल टाकले आहे। त्यानंतर जिरे टाकले आहे। जिरे छान तडतडल्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेली हिरवी मिरची कट करून घेतली आहे, ती टाकलेली आहे मी तव्यावर। ती थोडा वेळ आपण भाजून घेऊया। याला मिरचीचा खरडा देखील म्हटले जाते। ठेच्यामुळे जेवणामध्ये अधिक चांगली चव येते जेवणाला आपल्या। जसं आपण जेवणामध्ये कोशिंबीर खातो त्याचप्रमाणे ठेचा जर जेवणामध्ये असेल तर अधिकच छान जेवण होते आपले। आणि भाकरीसोबत सगळ्यात छान लागतो ठेचा आणि भाकर। झुणका भाकर आणि ठेचा हे कॉम्बिनेशन खूप छान लागतं। त्यामुळे तुम्ही हा ठेचा नक्की एकदा ट्राय करून बघा। त्यानंतर आपण यामध्ये निवडलेल्या लसूण पाकळ्या टाकलेल्या आहे, त्या देखील आपण छान प्रकारे भाजून घेऊया। अतिशय सोपी पद्धत आहे ही। छान प्रकारे मिरच्या भाजून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये या ठिकाणी मी शेंगदाणे देखील भाजून घेतलेले आहे। त्यानंतर आपण यामध्ये थोडेसे भाजलेले शेंगदाणे टाकणार आहे। महाराष्ट्रातील अतिशय फेमस अशी ही डिश आहे ठेचा। त्यानंतर आपण यामध्ये भाजलेले शेंगदाणे टाकलेले आहे, ते देखील आपण छान मिक्स करून घेऊया। त्यानंतर आपण सर्व साहित्य भाजून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आहे। बघू शकता तुम्ही सर्व साहित्य छान भाजले गेले आहे। त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया आणि छान प्रकारे मिक्स करून घेऊया। त्यानंतर आपण गॅस बंद करून घेऊया आणि थोडंसं गार झाल्यानंतर हे मिश्रण आपण छान प्रकारे ते बत्त्याच्या साहाय्याने किंवा लाकडी पोळ्या शेकायचं जे असते त्याच्या साहाय्याने मी हे बारीक करून घेतलेले आहे। तुम्ही बत्ताच्या साहाय्याने देखील बारीक करून घेऊ शकता किंवा खलबत्त्यामध्ये देखील तुम्ही ठेचा छान बारीक करून घेऊ शकता। बघू शकता तुम्ही छान मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे। तो तुम्ही गरम गरम भाकरीसोबत एन्जॉय करू शकता। जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब टू माय यूट्यूब चॅनल। ठेच्याचे आणखी अजून प्रकार आहे ते आपण नंतरच्या रेसिपीमध्ये पाहूया। यामध्ये कोणी टमाटर देखील टाकतं, तो ठेचा देखील छान लागतो। प्रत्येक भागामध्ये थोडा थोडा वेगवेगळ्या पद्धतीने ठेचा बनवला जातो। गरमागरम भाकरीसोबत तुम्ही ठेचा एन्जॉय करा। अशा प्रकारे आपली ठेच्याची रेसिपी तयार आहे।